नंदुरबार निसर्ग सौंदर्याने नटलेला हिरवाईचा शालू आपल्या डोंगर माथ्यावर लेवून सजलेला खळखळणाऱ्या धबधब्यांचा पुरातन परंपरेची गाथा सांगणारा सूर्यकन्या तापी आणि नर्मदेच्या खोऱ्यांनी समृद्ध झालेला आदिवासी संस्कृतीची जपवणूक करणारा आदिवासी बहुल जिल्हा। स्वातंत्र्यपूर्व काळात या भागातील आदिवासी वीरांनी देशासाठी दिलेला लढा हा अजरामर आहे। बिरसा मुंडा आणि त्याच्या सहकाऱ्यांचं बलिदान आजही प्रेरणादायी ठरतंय। अशा या भागात आधुनिक काळातही आदिवासी बांधवांनी आपली संस्कृती जपण्याचा जीवापाड प्रयत्न केलाय। या भागातील आदिवासी खरं तर खूपच कष्टाळू, पावसाच्या भरवशावर शेती करणारे, मोलमजुरी करणारे आणि रोजगारासाठी स्थलांतर देखील करणार, परंतु रोजगारासाठी कुठेही परप्रांतात असले तरी थंडीचा प्रभाव जसा जसा कमी होऊ लागतो तसं यांना घराकडे परतायचे वेध लागतात। याला कारणही तसंच असतं। इकडं गावाकडं एक वेगळीच लगबग सुरू झालेली असते, एक नवा उत्साह संचारलेला असतो। तो काळ असतो थंडी कमी होऊन उन्हाळ्याची चाहूल लागणारा फाल्गुन महिन्याचा। या भागातील आदिवासींच्या पारंपरिक सणाचा म्हणजेच होळीचा। होळी या भागातील सर्वात महत्वाचा सण, सुमारे 5000 वर्षांची परंपरा असणारा हा उत्सव दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या चंद्रदर्शनापासून सुरू होतो। हा सण म्हणजेच नुसता नृत्य वाद्य आणि जल्लोष असा नसून त्याला साकार करण्यासाठी आदिवासींच्या काही परंपरा आहेत। नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव हा सातपुड्यातील दुर्गम असा तालुका आणि दऱ्याखोऱ्यातील आदिवासींचं बाजारपेठेचं प्रमुख स्थान, त्यामुळे होळीची सुरुवात इथूनच होते। धडगाव येथील पोलीस पाटील यांच्या हस्ते पूर्वजांच्या प्रथेनुसार यहामोगी देवीचं विधिवत पूजन होतं। हा मान त्यांना ब्रिटिश काळापासून असल्याचं ते सांगतात। यहामोगी देवीच्या आराधनेनंतर पोलीस पाटलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते। त्या दिवशी विविध ठिकाणी सरकारी कार्यालयांमध्ये त्यांचा सत्कार होतो। याच दिवशी धडगावमध्ये भोंगऱ्या बाजार भरतो। भोंगऱ्या म्हणजे होलिका मातेच्या मोठ्या मुलाचं नाव, त्याच्या नावावरून हा बाजार भरतो। पूर्वी या बाजारामध्ये जीवनावश्यक वस्तूंबरोबरच आदिवासींच्या दागिन्यांचीही दुकानं मोठ्या प्रमाणात येत असत, परंतु आजच्या काळात दळणवळणाची साधनं वाढल्यानं आदिवासी तालुक्याच्या ठिकाणावरून दागिने खरेदी करतात, त्यामुळं भोंगऱ्या बाजारातील दागिन्यांची दुकानं तुलनेत कमी झाली आहेत। मात्र आदिवासींचं दागिन्यांवरील प्रेम किंचितही कमी झालेलं नाही। पारंपरिक पद्धतीनं तयार केलेली राणी व्हिक्टोरियाच्या काळातील नाण्यांपासून बनवलेला हार गळ्यात घालून ही मंडळी आजही मिरवतात। या बाजाराचं वैशिष्ट्य असं की वर्षभर लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी मिळतात, त्यामुळे सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यांमधून आदिवासी या भोंगऱ्या बाजारासाठी येतात। भोंगऱ्या बाजार हा होळी सणाच्या आधी येणारा बाजार, त्यामुळे सणासाठी लागणारं साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी येतं। त्यात नारळ, खोबरे, गूळ, साखरेच्या पाकापासून तयार केलेले नक्षीदार हार, कंगण, कपडे, रंगीत कागद, रंग आदिवासींचा पारंपरिक असा शस्त्र सामानही या बाजारात मिळतो।
काळानुरूप या बाजारात मनोरंजनाची विविध साधनही उपलब्ध असतात. या बाजारात ढोल स्पर्धेचाही आनंद नागरिक लुटत असतात. या भोंगऱ्या बाजारात बैल बाजार देखील भरतो. डोंगर दऱ्यांमधून आलेले आदिवासी या शुभ दिवशी बैलांची खरेदी करतात. पूर्वी या भोंगऱ्या बाजारात तरुण तरुणींचे विवाह जमायचे असं जाणकार सांगतात, परंतु काळाच्या ओघात ही प्रथा आता बंद पडली आहे. तरीही तरुण तरुणींचा उत्साह मात्र आजही टिकून आहे. त्यांना तर या भोंगऱ्या बाजारात कपडे, दागिने आणि नटण्या सवरण्याच्या वस्तू खरेदी करण्यासाठी एक पर्वणीच असते. या दरम्यान पोलीस पाटलांच्या मिरवणुकीचं भोंगऱ्या बाजारात मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात स्वागत होतं. पोलीस पाटलांच्या मिरवणुकीचं प्रथेनुसार याच भोंगऱ्या बाजारात विसर्जन देखील होतं. याच दरम्यान मुलगी तालुक्यातील काठी या गावात होळीची तयारी सुरू झालेली असते. सातपुड्यातील पहिली होळी पेटवण्याचा मान आहे काठी या संस्थानाला. या ठिकाणी काठी संस्थानाच्या वंशजांच्या हस्ते विधिवत पूजन होतं. या विधीत गावातील सर्वच आदिवासी सहभागी होत असतात. पूजन सुरू असताना काही आदिवासी आपल्या पारंपरिक वेशभूषेत होळी नृत्य करून आपल्या पूर्वजांप्रती आदर व्यक्त करीत असतात. या ठिकाणी देखील भोंगऱ्या बाजार भरलेला असतो. आदिवासी हा मूळतः निसर्गपूजक, त्यामुळे कुठल्याही कार्याची सुरुवात करण्यापूर्वी निसर्गाची पूजा ही आलीच. होळीसाठी साज शृंगार करण्यापूर्वी विधिवत निसर्गाचं पूजन केलं जातं आणि सुरू होतो होळीचा शृंगार. शृंगारासाठी आदिवासी नैसर्गिक साधनांचा उपयोग करतात. तासन तास चालणाऱ्या या शृंगार प्रक्रियेनंतर आदिवासी होळीसाठी सज्ज होतात. डोक्यावर मोरपिसांनी तयार केलेला टोप, अंगभर माती आणि नैसर्गिक रंगांनी चितारलेले नक्षी, गळ्यात चांदीचे दागिने, हातात भला मोठा कोयता, कमरेवर वाळलेल्या भोपळ्याचा कंबरपट्टा,
या त्यांच्या पारंपरिक रूपात ढोलाच्या तालावर थिरकताना हे आदिवासी आपल्या समृद्ध परंपरेची जणू साक्षस देतात. सातपुड्यातील संगीताचा सूर आणि ताल हा देखील वेगळाच आहे. या भागातील लोकांनी आपल्या संगीताचे सूर आणि ताल स्वतः शोधले आहेत. या भागातील आदिवासी मूलतः निसर्गपूजक असल्यानं नैसर्गिक साधनांच्या वापरातून वाद्य देखील स्वतःच तयार केलेली आहेत. त्यामुळं त्यांचं महत्त्व वेगळंच आहे. तूर, मांदळ, थाली, घुंगर, डाल, पिपऱ्या, तुतड्या अशी वाद्यही या भागात प्रचलित आहे. आधुनिकतेची कुठलीही छटा त्यात दिसून येत नाही. होळीची चाहूल लागताच दऱ्याखोऱ्यांमधून सर्वप्रथम स्वर ऐकू येतात ते आदिवासींच्या ढोलचे. प्रचंड आकाराचे ढोल गळ्यात बांधून तासन तास एकाच ठेक्यात वाजवण्याची किमया फक्त हेच आदिवासी करू शकतात. ढोल हे आदिवासींचं प्रमुख वाद्य. सण असो, लग्न असो किंवा दुःखाचा क्षण, ढोल म्हणजे आदिवासींच्या जीवाभावाचा सोबती. होळी सणादरम्यान अनेक गावात ढोल वाजवण्याच्या स्पर्धा देखील आयोजित करण्यात येतात. ढोलप्रमाणेच या भागात तयार होणारी ही बिरी, बैलांच्या किंवा जंगली म्हशींच्या शिंगापासून बिरी तयार करतात. बिरी तयार करणं आणि तालबद्ध पद्धतीनं वाजविणं ही देखील एक कलाच. त्यामुळं ठराविक आदिवासीच बिरी तयार करून वाजवू शकतात. आता काळाच्या ओघात बिरी तयार करणारे आणि वाजविणारे फारच मोजके कलाकार शिल्लक राहिलेले आहेत. ढोल आणि बिरीप्रमाणे बासरीचं देखील तरुणांमध्ये आकर्षण आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बासऱ्या या भागात पाहावयास मिळतात. जवळजवळ प्रत्येक तरुणाच्या हातात एक बासरीही असतेच. होळी सणात पारंपरिक वाद्यांवर आदिवासींची पावलं थिरकतात ती नृत्याच्या वेगवेगळ्या ठेक्यात. गेर, दिंडण, गुवाबुध्या, भंगोऱ्या या प्रकारचे नृत्य होळी सणात वेगवेगळ्या भागात आपल्याला बघायला मिळतात. सातपुड्यातील प्रत्येक भागातील नृत्याचं एक वेगळेपण असतं. रात्रभर पारंपरिक वाद्याच्या तालावर नाचत नाचत आदिवासी तल्लीन होऊन जातात. होळीसाठी येणारा प्रत्येक जण येताना कोरडं लाकूड सोबत आणतो आणि पाच पाच मूठ माती देखील खोदतो. त्यामुळं आदिवासींचं निसर्गप्रेम आणि सांघिक भावनेचा प्रत्यय येतो. रात्रभर होळीभोवती नृत्य केल्यानंतर पहाटे होळी पेटवण्याची तयारी सुरू होते. यावेळेस होळीसाठी तयार करण्यात आलेल्या बांबूलाही मोठं महत्त्व असतं. भला उंच बांबू म्हणजेच होळीचं प्रतीक. सर्वात उंच बांबू मिळवण्यासाठीची स्पर्धाच कार्यकर्त्यांमध्ये असते. स्थानिक भागात हे बांबू उपलब्ध नसल्यानं गुजरातमधील डांग जिल्ह्यातून हे बांबू होळीच्या दिवशी आणले जातात. होळीच्या दिवशी त्या बांबूची विधिवत पूजा केली जाते. या बांबूंना जांभूळाची किंवा आंब्याची पाने गुंडाळून सजवण्यात येतं. पहाटेच्या सुमारास विधिवत पूजा करून होळी पेटविली जाते. त्यावेळी आदिवासींच्या उत्साहाला उधाणच आलेलं असतं. होळीचा उत्सव साजरा करण्यामागे विविध कथा सांगितल्या जात असल्या तरी त्यामागचा उद्देश एकच आहे. होळीनिमित्ताने गावातील पीडा जावो आणि गावात सुख, शांती आणि समृद्धी नांदो अशीच प्रार्थना होळीच्या निमित्ताने केली जाते. या निमित्ताने नवसही केले जातात. अनेक जण होळीचे सेवक होऊन दरवर्षी होळी सणात 3 दिवस, कुणी 7 दिवस किंवा 15 दिवस मूर्खे अथवा बावाचे सोंग घेऊन नाचण्याचे नवस करतात.
होळी पेटल्यानंतर नवस फेडण्यासाठी होळीभोवती प्रदक्षिणा घालून आदिवासी नृत्य करतात आणि होळीची राख आपल्या कपाळाला लावतात. कुठल्याही कारणासाठी नवस केल्यानंतर सलग 5 वर्ष होळी सणादरम्यान वेगवेगळे सोंग घेऊन नवस पूर्ण करावा लागतो. या सणात व्रत करणारे युवक होळी होईपर्यंत आपल्या सर्व सुखांचा त्याग करतात. त्या दरम्यान ते अनवाणी फिरतात, खाट्याऐवजी जमिनीवर झोपतात आणि संसार सुखापासून ते लांब राहतात. सलग 5 वर्ष पूर्ण केल्यानंतरच नवस पूर्ण होतो अशी आदिवासींची मान्यता आहे. त्यामुळे या पारंपरिक उत्सवात आदिवासींचा वेगळ्या आनंदाबरोबरच त्यांची अतूट श्रद्धाही आपल्याला दिसून येते. काठीची होळी पेटविल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मोलगी, असली, सोन, धनाजे आणि इतरही भागातल्या होळी वेगवेगळ्या दिवशी पेटविल्या जातात. हा सण साजरा करण्याची पद्धत सर्वत्र जवळजवळ सारखीच असते. होळी पेटविल्यानंतर होळीचा दांडा हा कुठल्या दिशेला पडतो यावर येणाऱ्या वर्षाचं भविष्य अवलंबून असतं असं आदिवासी आजही मानतात. त्यामुळे होळीचा दांडा हा कुठल्या दिशेला पडतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. होळीचा दांडा जमिनीवर पडताना अलगद झेलण्यात येतो, त्यानंतर त्याचा अग्रभाग तोडून पूजनासाठी सांभाळून ठेवला जातो. यावेळी होळीचा दांडा धारी या धारदार शस्त्राने तोडण्याची प्रथा आहे. एका फटक्यात हा दांडा तुटला पाहिजे, अन्यथा याला अपशकून मानला जातो. या बांबूच्या अग्रभागाची दुपारनंतर विधिवत पूजा करून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढली जाते. यावेळी सर्व आदिवासी ढोल आणि वाद्यांच्या तालावर नाचत गात होळीच्या ठिकाणी पोहोचतात. या ठिकाणी होळीचं पूजन केलं जातं आणि पुन्हा एकदा आदिवासींच्या उत्साहाला उधाण येतं. एकीकडे वाद्य आणि नृत्यांचा ताल आदिवासी धरतात तर दुसरीकडे मेलादा बाजार भरतो. मेलादा भोंगऱ्याप्रमाणेच मेलादा हा होलिकाचा दुसरा मुलगा. त्याच्या नावानच मेलादा हा बाजार भरतो. या बाजारात देखील साज शृंगाराच्या वस्तूंबरोबर इतरही वस्तू विक्रीला आलेल्या असतात. या बाजारात खरेदी करणं आदिवासी शुभ मानतात. तरुणींची दागदागिने खरेदी करण्याची इच्छाही या बाजारात पूर्ण होते. भोंगऱ्या आणि मेलादाचा बाजार हा होळीच्या प्रत्येक गावांमध्ये होतो. वर्षभर काबाड कष्ट करून परिस्थितीशी झुंजणाऱ्या, पूर्वजांच्या परंपरा जीवाभावानं जपणाऱ्या, भूतलावरील खऱ्या अर्थानं हे आदिनिवासी आदिवासी होळी सणादरम्यान आपल्या समृद्ध संस्कृतीचं, एकात्मतेचं, परंपरांचं दर्शन यथोचित्त घडवितात. आणि होळी साजरी झाल्यानंतर वर्षाची नवी आव्हानं, नवे संकल्प आणि नवी ऊर्जा घेऊन डोंगर दऱ्यांमध्ये मार्गस्थ होतात पुन्हा पुढील वर्षी होळी साजरी करण्यासाठी.